पत्रकारांनी प्रस्थापितांच्या विरोधात बोलण्याची आणि लिहिण्याची तयारी ठेवली पाहिजे असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार जतीन देसाई यांनी दर्पण दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात केलं आहे. दर्पण दिनाचे औचित्य साधून MGM वृत्तपत्र विद्या आणि जनसंवाद विभाग आणि मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने मराठवाडा वृत्तपत्र सृष्टीच्या इतिहासात ज्यांनी योगदान दिलंय अशा ज्येष्ठ पत्रकारांचा गौरव सोहळा आणि व्याख्यानाचं आयोजन MGMच्या आइन्स्टाईन सभागृहात करण्यात आलं होतं. यावेळी ज्येष्ठ पत्रकार जतीन देसाई यांनी आपल्या व्याख्यानात पत्रकारांनी नेहमी प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात लिखाण केलं पाहिजे, कारण पत्रकारिता हा व्यवसाय नसून एक मिशन आहे असं स्पष्ट केलं. त्याचप्रमाणे भारत आणि पाकिस्तान या विषयावर त्यांचा अभ्यास असल्यानं पाकिस्तानमधील 68% नागरिक हे भारतासोबत आपले सौहार्दपूर्ण वातावरण असण्याच्या पक्षात असल्याचं एका सर्वेक्षणाच्या आधारे स्पष्ट केलं. कारण कोणीही व्यक्ती आपल्या कुटुंबियांना दहशतीच्या सावटाखाली ठेवणं पसंत करणार नाही. त्याचबरोबर त्यांना जगभरात पत्रकारांच्या हत्यांविषयी चिंता व्यक्त केली. मला आठवतं की मी साधारण 1979 ते 85-86 पर्यंत औरंगाबादला दर महिन्याला यायचो. तर मी सामाजिक राजकीय कार्यकर्ता होतो म्हणून यायचो. जर्नलिझममध्ये मी नंतर गेलो आणि तेव्हा अनंतरावांची औरंगाबादला आल्यानंतर अनंतरावांची भेट व्हायची. म्हणजे कुठेतरी मराठवाडा हे दैनिक मात्र दैनिकच नव्हतं तर मराठवाडा दैनिकाने अनेक पत्रकारांना घडवलं. मराठवाडा घडवण्यात देखील त्याचं त्या दैनिकाचं मोठं कॉन्ट्रीब्युशन राहिलं. आणि म्हणून की जर्नलिझम जे आहे ते जर्नलिझम एक कुठेतरी मिशन आहे म्हणून लक्षात घेतलं पाहिजे. या कार्यक्रमात MGMचे सचिव बाबूराव कदम, विश्वस्त प्रतापराव बोराडे यांच्यासह ज्येष्ठ पत्रकार उपस्थित होते. या कार्यक्रमात जतीन देसाई, शांताराम जोशी, विद्यभाऊ सदावर्ते, सुभाषचंद्र वाघोलीकर, आसिफ शेख, संदेश महाजन, नागेश गजभिये, नागनाथ भटाले, अरविंद वैद्य, अशोक उजळमकर, गोपाळ साक्रीकर आदींचा गौरव करण्यात आला. यावेळी वृत्तपत्र विद्या विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर रेखा शेळके, सहप्राध्यापक, विद्यार्थी आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.